मित्रांनो नमस्कार. आज आपण परत चिरमादेवीच्या डोंगरावर आहे आणि छान ऊन पडलेलं आहे आणि वातावरण पण मस्त आहे. आणि या डोंगरावरून खाली पायथ्याला तुम्हाला 3 ताडाची झाडं मला दाखवायची आहेत आणि खरोखर बघायला सुंदर वाटतात. तुम्ही बघू शकता. 2 झाडं एकत्र आहेत आणि तिसरं झाड थोडंसं लांब आहे. मला वाटतं हे तुम्ही आरामात बघू शकता.